नमस्ते कसा आहेस तू? नमस्कार, मी महेश टिळेकर. आत्ता मी आहे आसनगाव स्टेशन जवळील वालशेत गावातील खरंबापाडा या वस्तीमध्ये, आणि इथे मी भेटायला आलेलो बाल्या हा जो सिंगर आहे त्याला भेटायला. बाल्या सिंगरचे खूप व्हिडिओ मी माझ्या मराठी तारका पेजवरती टाकले होते आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला होता. हा बाल्या आदिवासी तरुण आहे आणि तो हे माशाचं जाळं आत्ता तयार करतोय हे करण्यासाठी, आणि तो दररोज जाऊन मासे पकडतो आणि त्याच्याच त्याचा उदरनिर्वाह चालतो, आणि मासे विकून जे काही पैसे येतील त्याच्यात त्याचं तो घर चालवत असतो. तर बाल्याला मी आज मुद्दाम इथं भेटायला आलेलो आहे खरमापाड्यामध्ये. बाला, मला तुझा आवाज खूप आवडतो आणि खूप लोकांनी तुझ्या आवाजाला खूप दाद दिलेली आहे, तर मला सांग हे तुला गाण्याची आवड कशी आहे? म्हणजे पहिल्यापासून होती की तू हे आदिवासी गाणी वगैरे कशी स्वतः तयार केलेली आहेत का? त्या टायमाला माझी आई होती. हा, मी 10-11 वर्षाचा मी होतो. माझी आई पण ती गाणी खूप बोलायची. मग ते गाणी ती मी पण ऐकायचो. मग ते ऐकता ऐकता अचानक ते सुरताल माझे ते होत गेले ना, ते जेवढी काय ती गाणी जी कोणी पण बोलू शकते ना, तर ती ऑटोमॅटिक मेमरी माझी ती डोक्यामध्ये बसत जायची. म्हणजे आईला गाणं गाताना हा ऐकायचा आणि ते त्यांनी सगळं ते डोक्यामध्ये त्यावेळेस फिट करून ठेवलं, त्याच्या ते लक्षात राहिलं. आणि बाल्या, मला वाटतं शिक्षण त्याचं काहीच झालेलं नाही, बरोबर ना? तो शाळेत पण गेलेला नाहीये. आई वडिलांनी टाकला होता, पण त्या टायमाला आई वडिलांनी टाकलं म्हणजे काय? शाळेमध्ये मला टाकला होता, पण ते टायमाला परिस्थिती लय गंभीर होती. का खायची मौत होती. ते आई वडिलांनी काय केलं का, नदी व मला घ्यायला लागले. मला शाळेतनं काढल्यानंतर माशांचा झोला पकडायला, एक कोपरा पकडायला लागला मी. झोला म्हणजे माशांचं हे जे जाळं आपण नदीमध्ये टाकतो मासे पकडताना, ते पकडण्यासाठी एक कोणीतरी पाहिजे म्हणून त्याचे आई वडील त्याला घेऊन जायचे, त्यासाठी त्याला शाळेतनं काढण्यात आलं. मग ते त्या टायमाला आमची खायची लय मोठी पंचायत होती. मग त्याच्यामुळे मला शाळेमध्ये टाकलं नाही. मी गेलतो दुसरीला, खरी बात आहे, पण माझी हाईट किती होती त्या टायमाला, तर हा पोरगा आहे ना बांधका एवढा होता, पण तेवढा ज्ञान नव्हता मला. मग तुला पुढे वाटलं नाही बाकीची मुलं शाळेत जात आहेत तसं तू शाळेत जावं शिकावं? त्यांचे घरचे खायला सगळे होते, काय काय चांगले चांगले वस्ता भेटायचे, पण आमची परिस्थिती अशी होती का, आम्ही जेव्हा मासे झोलू तेव्हा आम्ही काहीतरी आणू कणी तांदूळ, तेव्हा ते रांधू ना मग तधी खाऊ. असं त्याच्या अत्यंत गरिबीत कष्टाचं जीवन जगलेला हा बाल्या आदिवासी तरुण आहे. तर बाला, तू जी गाणी शिकलेला आईकडनं ऐकून ऐकून वगैरे, हा, तर त्यातली काही गाणी मला ऐकव ना. म्हणजे तुझं ते गाणं होतं भेटलो मी तुला त्या रात्रीला, ते गाणं ते मला ते फार आवडलं, त्याच्या मला दोन लाईन म्हणून दाखव ना. अच्छा अच्छा, मला तर हा गाणं पाहिजे. स्वप्नात आहे ना? हा, ठीक आहे, तुमच्यासाठी फरमास करतो. हा, अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. मी बोटीशी तू आलो काला पोरी तू निघालवला का, आलो नी ते रातीला नाथवा मला भेटनीस नाही. आलो नी ते रातीला नाथवा मला भेटनीस नाही. अग दुपारच्या नदीवर येना, त्या उमराच्या धाराखाली भेटना. अग दुपारच्या नदीवर येना, त्या उमराच्या धाराखाली भेटना. ना तुझी मला दीट लागली, ना तवा मला चट लागली. आलो नी ते रातीला, ना तवा मला भेटनीस नाही. आलो नी ते रातीला, ना तवा मला भेटनीस नाही. अरे दादा वो हलू हलू नाच
जा माझे आयटमला हात नका लावू जा अरे दादा व हलू हलू नाच जा माझे आयटमला हात नका लावू जा मी कामाव भटीवर जाय ना तट मल भेटनीस नाही आलो नी ते रातीला ना तट मल भेटनीस नाही धन्यवाद. वा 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 मस्त गायला. म्हणजे बघा मित्रांनो काही असे सिंगर आहेत गायक आहेत आपल्या समाजामध्ये की खरंच त्यांना उत्तम गळा आहे पण त्यांना व्यासपीठ मिळत नाही, त्यांना एक गाण्याची संधी मिळत नाही आणि गरिबीमुळं त्यांना खूप ते मागे राहिलेले आहेत. तर मला वाटतं की अशा या गायकांसाठी आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे, त्यांना जी काय आपल्याला शक्य आहे ती मदत केली पाहिजे. मराठी कोणती गातो? मराठी सिनेमातली गायली तू गाणी? ही मराठी सिनेमातली मधली यातली सगळी जमते. कोणती कोणती मराठी एखादा ऐकल? ये माई गाडी वाले दादा तुम्ही गाडी जरा थांब माया नीरब जरा सांगा आईला कोणी वारीला बायला कोणी वारीला ना दिवाळी आसनाला नेल का आईला कोणी वारीला बायला कोणी वारीला ना दिवाळी आसनाला नेल का ये माई शकुंतला बाय ग निरप कोणागो मी त्या गावाला जाय नाही वाटते बरी ना निरप कोणागो मी बायक मी त्या गावाला जाय नाही वाटते बरी ना निरप कोणागो मी बायक ये माई होळी वाले दादा तुम्ही होळी जरा थांब माया नीरप जरा सांगा त्या किनारी जाईल का निरप माया देल का ना होली या सणाला नेल का त्या किनारी जाईल का निरप माया देल का ना होली या सणाला नेल का ये माई शकुंतला बाय ग तू निरप कोणा गो मी त्या किनारी जाईन ग मावरावाली येन ग पाठी तिला देन ग ना कालो खरात मनावन ग मी त्या किनारी जाईन ग मावरावाली येन ग पाठी तिला देन ग ना कालो खरात मनावन ग ये माई चिट्टी वाले दादा तुम्ही चिट्टी जरा लिहा त्या पत्र मधी सांगा मावा ये वाची सोय नाही हातान पैगान ना कोणी तरी घ्यायला ये जो मावा ये वाची सोय नाही हातान पैगान ना कोणी तरी घ्यायला ये जो ये माई शकुंतला बाय ग तू दास्ती नको घेव ग मी चिठी तुझी नेन ग पत्र आईला देन ग ना मायेरचा निरप घेऊन येन ग मी चिठी तुझी नेन ग पत्र आईला देन ग ना मायेरचा निरप घेऊन येन ग. बाला तू रोज आता हे मासे पकडायला जातो ते विकतो तू तर तुला किती पैसे मिळतात? असे मला भेटतात माझे हजेरी काय 300-400 रुपये भेटतात. त्याचा मी पोरांना खाऊ आणतो काही घरामध्ये भाजी आणतो परत दुसरा काही त्यांना घरातली घरवालीला काही लागते व्यवस्था त्या. पण मग आता खाऊन पिऊन तुम्ही सुखी आहात का तुला काय वाटतं? आता तुम्ही तर बघता तुमच्या आशीर्वादाने आम्ही तर सुखीच आहेत तसं काही नाही. नाही तुला खूप जनतेचं प्रेमही तुला तितकंच मिळेल आणि तुला सरकारला काही सांगायचं आहे का किंवा जे नेते आहेत त्यांना तुला काही सांगायचं आहे का आदिवासींच्या काही समस्या अडचणी काय आहेत तुला सांगायचं आहे का? मला दुसरा काय नाही माझी पोरं आहेत ना त्यांच्यासाठी मला एक एक घरकुल हवं. बाला खूप मला बरं वाटलं तुला भेटून. माझी खूप दिवसापासून तुझी इच्छा होती तुला भेटायची आणि खूप बरं वाटलं. तुम्ही ते इथं आलेत माझ्या जवळ माझ्या घरी तर मला आभार हे आज ये माझ्या घराला पाय तुमचे लागलेत कारण तर तुम्ही देव माणसं आहेत. कसं आहे देव बीव कोणी नाही देव वरती आहे देव आपण कलाकार आहे देणारच आहेत ना पण तुम्ही देवच राहणार ना. आपण फक्त कलाकार आहे कलाकारांनी कलेची जाणीव ठेवली पाहिजे प्रत्येकानेच ठेवली पाहिजे आणि मला वाटतं की बालाचं जे स्वप्न आहे घराचं ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं आणि मला वाटतं की बालासारखे जे काही गरीब आहेत आपल्या देशामध्ये
एकीकडे श्रीमंतांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि गरीब आणखी गरीब होत चाललेला आहे. तर मला वाटतं की बालासारखे जे काही कलाकार आहेत की ज्यांना स्वतःची स्वप्नही पूर्ण करता येऊ शकत नाही आणि अशा गरिबांना मला वाटतं की कुठेतरी श्रीमंतांनी आपल्यासारख्यांनी जे आपण एक आपण म्हणतो ना फूल ना फुलाची पाकळी तसं देऊन त्यांना एक मदत करूयात आणि जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण गरिबांसाठी नक्कीच करू. अरे ही बालाची मुलगी आहे ना, काय नाव आहे हिचं? ज्योती. ज्योती झोपली ती? झोपली ना. किती याची आहे वर्षाची ती? 6 महिन्याची. अरे बापरे, 6 महिन्याची ती. किती गोड मुलगी आहे. मला काय तिला ज्योतीला खाऊसाठी गोड मुलगी आहे. अग पोरी तू सपनात येना आपल्या जुन्या जाग्यावर भेटना, मी बोटीशी तू आलो काला पोरी तुने घालवला का, आलो नी ते रातीला ना तवा मला भेटनीस नाही. टंग टंग डंग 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 डंग